आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. कुडाळ येथील संत राऊळ महाराज महाविद्यालयाच्या पटांगणावर सिंधू सरस प्रदर्शनाचं दिमागदार उद्घाटन झालं खरं, मात्र पहिल्याच दिवशी नियोजनातील मोठ्या त्रुटी समोर आल्या आहेत. मार्च महिन्यातील रणरणत्या उन्हात आयोजित या प्रदर्शनात स्टॉलधारकांसाठी लावलेले पंखे चक्क 15 फुटांपेक्षा जास्त उंचीवर असल्यानं खाली बसलेल्या महिला भगिनींना प्रचंड उकड्याचा आणि भट्टीचा सामना करावा लागत आहे. जिल्ह्यातील शेकडो बचत गट आणि लघु उद्योजकांनी मोठ्या आशेनं या प्रदर्शनात आपले स्टॉल लावले आहेत. भव्य मंडप उभारताना छताची उंची प्रमाणापेक्षा जास्त ठेवण्यात आली, मात्र या छताला लावलेले पंखे इतक्या उंचावर आहेत की त्यांची हवा खाली स्टॉलपर्यंत पोहोचत नाही.